आणि आता पाहूयात लोकसभेचा महासंग्राम. काँग्रेसमध्ये कोणतीही नाराजी नाही, रवींद्र धंगेकरांचं नाव मी सुचवलं, काँग्रेस नेते मोहन जोशींची प्रतिक्रिया. आबा बागुल यांनी वर्षभरापूर्वी सांगितलं असतं तर विचार केला असता, असंही वक्तव्य. पुणे लोकसभेवरून सोशल मीडिया वॉर, जो आमदार कसब्याचा तो खासदार पुण्याचा, धंगेकरांचं पोस्टर व्हायरल, तर पुण्यामध्ये निष्ठेची हत्या, अमित बागुल यांचं स्टेटस. पुण्यामधील काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकरांच्या पोस्टरवर दिवंगत भाजप नेते गिरीश बापट यांचा फोटो, मात्र बापट कुटुंबीय भाजप उमेदवार मुरलीधर मोहोळांचा प्रचार करणार, गिरीश बापटांचे पुत्र गौरव बापट यांची प्रतिक्रिया. वसंत पुरे पुणे लोकसभा अपक्ष लढणार, पक्षामध्ये होतो तेव्हाही काहींना त्रास, बाहेर पडल्यानंतर सुद्धा त्रास, वसंत मोरेंची टीका. मनसे नेत्यांना महाविकास आघाडीची भेट घेतली आणि माझी घडी विस्कटली, असाही आरोप. जळगावमध्ये रोहिणी खडसे करणार रक्षा खडसे यांच्या विरोधामध्ये प्रचार. रक्षा खडसेंनी दूध संघ निवडणुकीमध्ये माझ्या आई विरोधामध्ये प्रचार केला होता, प्रत्येक निवडणुकीमध्ये रक्षा खडसेंनी आमच्या विरोधात प्रचार केला, रोहिणी खडसे यांची प्रतिक्रिया. उदयनराजे भोसले अमित शहा यांची भेट पुन्हा लांबणीवर, उद्या अमित शहा उदयनराजे यांना भेटण्याची शक्यता, गेल्या 2 दिवसांपासून उदयनराजे दिल्लीमध्ये ठाण मांडून. बीड लोकसभेसंदर्भात अधिकृत भूमिका लवकरच मांडणार, ज्योती मिटेंची प्रतिक्रिया, लवकरच पत्रकार परिषद घेऊन माझी भूमिका मांडणार, असंही वक्तव्य. परभणी लोकसभेची जागा भाजपला मिळावी, भाजप नेते बाबासाहेब जामगे यांची फडणवीसांकडे मागणी, फडणवीसांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिल्याची जामगे यांची माहिती. नवी दिल्लीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी घेतली केंद्रीय निवडणूक आयुक्तांची भेट, गॅस सिलेंडर, चिट्टी किंवा रोड रोलर या 3 चिन्हांचा वंचितकडून प्रस्ताव, वंचित निवडणुका स्वबळावर लढणार, अशी चर्चा.